पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय पणतूर तिठा। आमचे कोर्सेस बीकॉम विथ बँकिंग अँड इन्शुरन्स आणि BSc आमची वैशिष्ट्ये स्वतंत्र कॉलेज इमारत, अर्हताप्राप्त अनुभवी शिक्षक, सुसज्ज इंटरनेटसह संगणक लॅब, व्यक्तिमत्व विकास आणि व्यावसायिक शिक्षणाची सोय, अतिरिक्त मार्गदर्शक व्याख्यानं आणि सेमिनार्सचं आयोजन, तसेच भविष्यातील नोकरीसाठी मार्गदर्शक व प्लेसमेंट सेल, 100% यशाची परंपरा। प्रवेशासाठी संपर्क 9921 095607 किंवा 8275 66 59 46। महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणून ओळख असलेल्या आंबोलीत वर्षा पर्यटन सुरळीत चालावयासाठी शनिवारी रविवारी या सुट्टीच्या दिवसांमध्ये पोलिसांचा जादा बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे। पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांकडून कोणताही अनुचित प्रकार घडू नये, त्यांना त्रास होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून आवश्यक ती दक्षता घेतली जाणार आहे। आंबोली पोलीस सुरक्षेत्र येथे पोलिसांची बैठक झाली। या बैठकीत जिल्हा पोलीस अधीक्षकांकडून सुरक्षेचा आढावा घेण्यात आलाय। 10 जुलै रोजी आंबोलीच्या मुख्य धबधब्याजवळ 6 तास ट्रॅफिक जाम झाला होता। कोल्हापूर, बेळगाव आणि गोव्याहून आंबोलीच्या दिशेने येणाऱ्या पर्यटकांमुळे आणि नियोजनाअभावी मुख्य धबधब्याजवळ पर्यटकांनी गाड्या पार्क केल्यामुळे मुख्य धबधब्याच्या परिसरात वाहतूक कोंडी झाली होती। ही बाब लक्षात घेऊन आता प्रत्येक वीकेंडला आंबोलीमध्ये पोलिसांचा अधिक बंदोबस्त असणार आहे। 2 दिवसांपूर्वी आंबोली घाटात बस चालकाला मारहाणीचा प्रकार घडला होता, त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक त्या उपाययोजना पोलीस प्रशासन करत आहे। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।